की कोणाची होणार आहे वाईल्ड कार्ड एंट्री. वाईल्ड कार्ड एंट्रीमध्ये बघूयात कोण येतंय आणि कोण जातंय. तर वाईल्ड कार्डमध्ये एंट्रीमध्ये जे वाईल्ड कार्ड एंट्री झालेली आहे, तर सगळ्यांना शॉकिंग धक्का बसला आहे. ती म्हणजे राखी सावंत. हो, जिने पहिलं पण ऑलरेडी एक हिंदी बिग बॉस आणि मराठी बिग बॉस केलं होतं. तिची पुन्हा एकदा वाईल्ड कार्ड एंट्री झाली आहे आणि तिने येता सुनामी बिग बॉसनी स्पष्ट सांगितलं, आता येत आहे सुनामी. आता सुनामी आलेली आहे आणि बिग बॉसनी जे तिला घेऊन आले, तर तिने आल्याच आपल्या तोंडातून जे मुखातून शब्द बाहेर काढलेत, ते आहेत तन्वी कोळसे. तन्वी कोळसे, आता मी तुला सोलते. आईला एक नंबर सीन झालेला आहे तन्वी कोळसेचा. त्याच्यानंतर ती राकेशला बोलते जीजू. जीजू राकेश बापट. काय ना हे आजपासून जे एंटरटेनमेंटचा धमाका बसणार आहे बघायला, तो एक नंबर असणार आहे. तर त्यामुळे संध्याकाळी आज बघायला विसरू नका. बिग बॉस सीझन 6 एपिसोड 30वा. थँक यू.